नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे. तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर आवर्जून सांगतो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं. आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो, तर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला खास करून नवीन भरती आणि मित्रांनो लेटेस्ट भरती आला आहे. तुम्हाला सांगितलं तुम्हाला दररोज नवीन भरतीची माहिती मिळते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला खास करून नवीन भरती आणि लेटेस्ट भरती आली मित्रांनो. आणि मित्रांनो, आज सुद्धा मित्रांनो तुम्हाला 4 व्हिडिओ मित्रांनो लेटेस्ट भरतीवर त्याचं तुम्ही बघितलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला भेट द्या. चॅनलचा दररोज नवीन मित्रांनो, चॅनलचा दररोज नवीन असल्यामुळे तुम्हाला एकही दिवस न चुकू मित्रांनो, तुम्हाला एकही दिवस न चुकू तुम्हाला दररोज नवीन भरतीची माहिती मिळते. तर लवकरात लवकर तुम्ही चॅनलला भेट द्या मित्रांनो. चॅनलचा दररोज नवीन आहे, सर्च करा चॅनलचं नाव दररोज नवीन, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ मित्रांनो. तर लवकरात लवकर ते व्हिडिओ बघा, लवकरात लवकर संपूर्ण माहिती बघा आणि लवकरात लवकर कोणत्या ना कोणत्या भरतीमध्ये अर्ज करा हे मत मित्रांनो. जसं तुम्हाला आज 4 व्हिडिओ मित्रांनो, तर लवकरात लवकर कोणतरी व्हिडिओ बघा आणि लवकरात लवकर अर्ज करा, म्हणजे तुम्हाला लवकर व्हिडिओ मित्रांनो कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये मित्रांनो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ मित्रांनो, तर हा व्हिडिओ सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला नवीन भरती आणि लेटेस्ट भरती आली मित्रांनो, त्याची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या मोबाईल स्क्रीन दिसत नसेल तर सिक्युरिटी वाढवून घ्या, खाली बटन स्टार्टच करून द्या, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीन मित्रांनो फुल स्क्रीन मित्रांनो. आणि फुल स्क्रीन संपूर्ण माहिती करू शिकला, संपूर्ण माहिती करू शिकली म्हणजे तुम्ही ह्यामध्ये लवकरात लवकर अर्ज दाखल करू शकाल. जर तुम्ही लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल केलं तर तुम्हाला लवकर मिळेल मित्रांनो. आणि मित्रांनो, याचे कारण असं मित्रांनो, जर तुम्ही सिक्युरिटी हाय लेवलची केली मित्रांनो, तर ही संपूर्ण माहिती दिली मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी स्पष्टपणे दिसेल, तुम्ही स्वतः वाचू शकाल आणि तुम्ही स्वतः समजू शकाल अशी आम्ही तुम्हाला सुविधा उपलब्ध करून दिले. तर लवकरात लवकर तुम्ही सिक्युरिटी हाय लेवलची करून घ्या, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती करून देईल. आणि मित्रांनो, तुम्ही याची खालचं कमेंट टच करून द्या बघा मित्रांनो, खालचं कमेंट टच करून द्या, म्हणजे ह्यावेळी तुम्हाला तुमच्या मोबाईल मित्रांनो फुल स्क्रीन दिसेल मित्रांनो. तर लवकरात लवकर त्याची क्वालिटी वाढून घ्या आणि खालचं कमेंट टच करून द्या, हे महत्त्वाचं आहे. आता बघा तर बदली निघालते, तर ही बदलीची आपण संपूर्ण माहिती बघा मित्रांनो, जास्त वेळ नाही घालता. तर बघा मित्रांनो, ही बदली निघालते, ही बदली मित्रांनो NFL म्हणजे मित्रांनो NFL म्हणजे मित्रांनो नॅशनल फर्टिलायझर्स लिमिटेडमध्ये मित्रांनो, नॅशनल फर्टिलायझर्स लिमिटेडमध्ये मित्रांनो 19 जागासाठी भरती निघाली. तर मित्रांनो, ह्यामध्ये तुम्हाला टोटल जागा दिल्या 19 जागा दिल्या, 19 जागासाठी भरती निघाली. इथे पद क्रमांक दिले, इथे 5 नाव दिले, इथे 5 सांगितले दिले. पहिले बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितले PWBD यांच्यासाठी मित्रांनो, PWBD यांच्यासाठी मित्रांनो पहिले ह्यामध्ये तुम्हाला सांगितले पद क्रमांक आहे असिस्टंट मॅनेजर मार्केटिंग त्यासाठी 3 जागा दिल्या. दुसरे मित्रांनो इंजिनियर सिव्हिल त्यासाठी 1 जागा दिला आहे. तिसरे मित्रांनो इंजिनियर इन्स्ट्रुमेंट त्यासाठी 1 जागा दिला आहे. चौथं मित्रांनो इंजिनियर मेकॅनिकल त्यासाठी 1 जागा दिला आहे. पाचवं मित्रांनो ऑफिसर CES त्यासाठी 1 जागा दिला आहे. आता पुढचं मध्ये तुम्हाला ह्यामध्ये दिलं मित्रांनो SC ST OBC यांच्यासाठी मित्रांनो, SC ST OBC यांच्यासाठी मित्रांनो 6वं पद दिलं आहे. इंजिनियर केमिकल त्यासाठी 4 जागा दिल्या आहे. 7वं मित्रांनो इंजिनियर इलेक्ट्रिकल त्यासाठी 2 जागा दिल्या आहे. 8वं मित्रांनो इंजिनियर मेकॅनिकल त्यासाठी 1 जागा दिला आहे. 9वं मित्रांनो मॅनेजर इलेक्ट्रिकल त्यासाठी मित्रांनो 2 जागा दिल्या आहे. आणि 10वं मित्रांनो मेडिकल ऑफिसर त्यासाठी 1 जागा दिला आहे. 11वं मित्रांनो सिनियर मॅनेजर त्यासाठी 1 जागा दिला आहे. 12वं मित्रांनो सिनियर मॅनेजर F&EA साठी 1 जागा दिली मित्रांनो. अशा टोटल जागा मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला दिले 19 जागा दिल्या. या 19 जागामध्ये तुमची 1-2 जागा फिक्स झाली तर तुमची लाईफ सेट होऊन जाईल. तर लवकरात लवकर तुम्ही ह्यामध्ये अर्ज करून द्या, म्हणजे तुम्हाला लवकर मिळून जाईल. आता पुढचं मध्ये तुम्हाला ह्यामध्ये दिले मित्रांनो शिक्षण पत्ता. तर ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला हे जो पद दिले मित्रांनो 12 या पदांसाठी तुम्हाला आवश्यक असेल मित्रांनो शिक्षण पत्ता. तर शिक्षण पत्ता लक्षात घ्या मित्रांनो, तेव्हाच तुम्ही ह्यासाठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकणार नाही. आता बघा शिक्षण पत्ता काय लागणार मित्रांनो बघा. तर पहिले मित्रांनो तुम्हाला सांगितलं पद क्रमांक 1 मित्रांनो, तर पद क्रमांक 1 शिक्षण पद दिले मित्रांनो. पहिले ह्यामध्ये असं मित्रांनो 55% गुण असं MBA किंवा PGDBM. आणि दुसरं मित्रांनो झालं पाहिजे मित्रांनो 55% गुण असं MBA किंवा PGDBM झालं पाहिजे. आणि दुसरं मित्रांनो BSc ॲग्रिकल्चर झालं पाहिजे. आणि तिसरं मित्रांनो 2 वर्ष अनुभव पाहिजे. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 1 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकणार नाही. आता पद क्रमांक 2 साठी दिले शिक्षण पत्ता. तर पद क्रमांक 2 साठी मित्रांनो तुम्हाला पहिले सांगितलं 60% गुण असं BE किंवा BTech झालं पाहिजे, BTech किंवा BE झालं पाहिजे किंवा BSc इंजिनिअरिंग झालं पाहिजे किंवा AMIE झालं पाहिजे सिव्हिलमध्ये. आणि दुसरं मित्रांनो 1 वर्ष अनुभव पाहिजे. तेव्हा तुम्ही पद क्रमांक 2 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकणार नाही. आता पद क्रमांक 3 साठी दिले, तर पद क्रमांक 3 साठी मित्रांनो तुम्हाला शिक्षण पद सांगितले. तर पहिले ह्यामध्ये मित्रांनो 60% गुण असं BTech झालं पाहिजे किंवा BE झालं पाहिजे किंवा BSc इंजिनिअरिंग झालं पाहिजे किंवा AMIE इन्स्ट्रुमेंटेशन मध्ये झालं पाहिजे. आणि दुसरे मित्रांनो 1 वर्ष अनुभव पाहिजे. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 3 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकणार नाही. आता पद क्रमांक 4 साठी शिक्षण पद दिले, तर पद क्रमांक 4 साठी मित्रांनो शिक्षण पद बघा मित्रांनो. तर पहिले ह्यामध्ये सांगितलं तुम्हाला 60% गुण असं BTech किंवा BE किंवा BSc इंजिनिअरिंग झालं पाहिजे किंवा AMIE मेकॅनिकल मध्ये झालं पाहिजे. आणि दुसरे मित्रांनो ह्यामध्ये 1 वर्ष अनुभव पाहिजे. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 4 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकणार नाही. आता पद क्रमांक 5 साठी दिले शिक्षण पत्ता.
तर पद क्रमांक 5 साठी तुम्हाला पैसे सांगितले मित्रांनो ह्यामध्ये ICSI उत्तीर्ण पाहिजे आणि दुसरे मित्रांनो 1 वर्ष अनुभव पाहिजे, तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 5 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकता नाही. आता पद क्रमांक 6 साठी शिक्षण पात्रता दिले, तर पहिले ह्यामध्ये तुम्हाला सांगितलं 60% गुणांसह BTech किंवा BE किंवा BC इंजिनिअरिंग झालं पाहिजे किंवा AMIE केमिकलमध्ये झालं पाहिजे किंवा मित्रांनो केमिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला पाहिजे आणि दुसरे मित्रांनो 1 किंवा 11 वर्षाचा अनुभव पाहिजे मित्रांनो, 1 किंवा 11 वर्षाचा अनुभव पाहिजे मित्रांनो, तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 6 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकता नाही. आता पद क्रमांक 7 साठी दिले मित्रांनो, तर पद क्रमांक 7 साठी शिक्षण पात्रता दिले मित्रांनो, तर पहिले ह्यामध्ये असं मित्रांनो तुम्हाला 60% गुणांसह BTech किंवा BE किंवा BC इंजिनिअरिंग झालं पाहिजे किंवा AMIE इलेक्ट्रिकलमध्ये झालं पाहिजे आणि दुसरे मित्रांनो 1 वर्ष अनुभव पाहिजे, तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 7 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकता नाही. आता पद क्रमांक 8 साठी दिले, तर पद क्रमांक 8 साठी शिक्षण पात्रता दिले तर पहिले ह्यामध्ये तुम्हाला सांगितलं 60% गुणांसह BTech किंवा BE किंवा BC इंजिनिअरिंग किंवा AMIE मेकॅनिकलमध्ये झालं पाहिजे आणि दुसरे मित्रांनो 1 वर्ष अनुभव पाहिजे, तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 8 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकता नाही. आता पद क्रमांक 9 साठी दिले, तर पद क्रमांक 9 साठी शिक्षण पात्रता बघा तर काय दिलं, तर पहिले ह्यामध्ये सांगितलं 60% गुणांसह BTech किंवा BE किंवा BC इंजिनिअरिंग झालं पाहिजे किंवा AMIE इलेक्ट्रिकलमध्ये झालं पाहिजे आणि दुसरे मित्रांनो 9 वर्ष अनुभव पाहिजे, तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 9 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकता नाही. आता पद क्रमांक 10 साठी दिले शिक्षण पात्रता, तर पद क्रमांक 10 साठी शिक्षण पात्रता दिले, त्यामध्ये पहिले असं मित्रांनो 60% गुणांसह MBBS झालं पाहिजे आणि दुसरे मित्रांनो 1 वर्ष अनुभव पाहिजे, तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 10 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकता नाही. आता पद क्रमांक 11 साठी दिले, तर पद क्रमांक 11 साठी शिक्षण पात्रता बघा काय दिले, तर पद क्रमांक 11 साठी मित्रांनो पहिले ह्यामध्ये सांगितले MBA झालं पाहिजे, MBA किंवा स्थानकोत्तर पदवी किंवा HRM किंवा पर्सनल मॅनेजमेंट अँड इंडस्ट्रियल रिलेशन पदव्युत्तर पदवी किंवा डिप्लोमा झाला पाहिजे आणि दुसरे 11 वर्ष अनुभव पाहिजे, तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 11 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकता नाही. आता पद क्रमांक 12 साठी शिक्षण पात्रता दिले, तर पद क्रमांक 12 साठी पहिले ह्यामध्ये असं मित्रांनो 60% घेऊन असं चार्टर्ड अकाउंटंट किंवा मूल्य व व्यवस्थापन लेखापाल किंवा MBA झालं पाहिजे आणि दुसरे मित्रांनो ह्यामध्ये 13 वर्ष अनुभव पाहिजे, तेव्हाच तुम्ही पद क्रमांक 12 साठी अप्लाय करू शकता आणि ते अप्लाय करू शकता नाही. आता बघितलं संपूर्ण पदांसाठी शिक्षण पात्रता. आता पुढचं मध्ये दिलं तुम्हाला वाचट, पुढचा मध्ये दिलं तुम्हाला ह्यामध्ये वाचत. त्या अगोदर मित्रांनो एक महत्त्वाचं मित्रांशी आज मित्रांनो हा चॅनल नवीन ओपन केला आहे, चॅनलचा दररोज देणे मित्रांनो, चॅनलचा दररोज देणे हा चॅनल मित्रांनो नवीन ओपन केला आहे आणि मित्रांनो तुम्हाला दररोज नवीनची माहिती मिळतच मित्रांनो, कारण चॅनलचा दररोज देणे मित्रांनो. तसे मित्रांनो आज तुम्हाला मित्रांनो 4 व्हिडिओ दिले आणि काल सुद्धा मित्रांनो तुम्हाला 6 व्हिडिओ दिले, त्याच्या अगोदर सुद्धा मित्रांनो तुम्हाला 5 व्हिडिओ दिले आणि त्याच्या अगोदर सुद्धा मित्रांनो तुम्हाला 7 व्हिडिओ दिले आणि त्याच्या अगोदर सुद्धा मित्रांनो तुम्हाला 4 व्हिडिओ दिले आणि त्याच्या अगोदर सुद्धा मित्रांनो तुम्हाला 8 व्हिडिओ दिले. अशी दररोज मित्रांनो तुम्हाला जास्तीचे व्हिडिओ देतो मित्रांनो, कारण तुम्ही लवकर ते व्हिडिओ बघितले पाहिजे आणि तुम्ही लवकर कोणत्या ना कोणत्या भरतीमध्ये आज झाले पाहिजे आणि तुम्हाला कोणत्या ना कोणत्याच्यामध्ये नोकरी लागली पाहिजे आज आमचं इथे मित्रांनो, म्हणून तुम्हाला दररोज नवीनची माहिती मिळते मित्रांनो. जसं की मित्रांनो तुम्हाला आज सुद्धा तुम्हाला 4 व्हिडिओ दिले, त्याचं तुम्ही बघितलं असेल मित्रांनो. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल दररोजचे तर लवकर चॅनलला भेट द्या, चॅनलचं दररोज नाही चॅनल जाऊन तुम्ही ते व्हिडिओ शिकता किंवा मित्रांनो सर्च करा दररोज नवीन चॅनलचं नाव, त्याच्यात जाऊन तुम्ही व्हिडिओ बघता मित्रांनो. किंवा मित्रांनो ह्या चॅनलच्या खाली मित्रांनो ह्या व्हिडिओच्या खाली मित्रांनो ह्या व्हिडिओच्या खाली चॅनल चित्र मित्रांनो म्हणजे माझं चित्र त्याला क्लिक करा, म्हणजे तुम्ही आपोआप चॅनल जा मित्रांनो, तुम्ही आपोआप चॅनल झाला आणि चॅनल केल्यानंतर तुम्ही ते व्हिडिओ बघू मित्रांनो आणि व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही लवकर त्यामध्ये आज दाखल करू शकाल आणि तुम्ही लवकर आज दाखल केलं तुम्हाला लवकर मिळेल मित्रांनो. तर लवकर ते व्हिडिओ बघा, लवकर आज दाखल करा, हे माझं मित्रांनो. आणि मित्रांनो एक माझं मित्र असे हा चॅनल नवीन ओपन केला मित्रांनो आणि या चॅनल मित्रांनो तुम्हाला संपूर्ण भरतीची माहिती मिळते मित्रांनो. जसं की मित्रांनो पदाचे नाव दिले असते, पसंती दिले असते, शिक्षण दिले असते, वाचित दिले असते, नोकरी दिले असते, फी दिले असते, ऑनलाईन जर शेवटी तारीख दिले असते आणि अर्ज कुठे पाठायचे पत्र सुद्धा दिले असते मित्रांनो. अशी संपूर्ण तुम्हाला माहिती मिळते मित्रांनो आणि एकाच व्हिडिओ मिळते मित्रांनो. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला जी भरतीची आवश्यक माहिती असते मित्रांनो, जी भरतीची आवश्यक माहिती असते तुम्हाला संपूर्ण माहिती मित्रांनो एकाच व्हिडिओ मिळते मित्रांनो. तर मित्रांनो हा चॅनल ओपन केला मित्रांनो आणि हा चॅनल सर्वांना आवडतं मित्रांनो. सर्वजण ह्या चॅनल सबस्क्राईब करता मित्रांनो, कारण त्यांना संपूर्ण माहिती मिळते मित्रांनो एकाच व्हिडिओमध्ये. तर लवकर ह्या चॅनल सर्वजण सबस्क्राईब करता, बेल आयकॉन दाबता मित्रांनो. आणि मित्रांनो आम्ही जे दररोज नवीन व्हिडिओ टाकतो मित्रांनो त्याची त्यांना नोटिस मिळते मित्रांनो. ते व्हिडिओ बघता मित्रांनो लवकर त्यामध्ये दाखल करता आणि त्या नोटिफिकेशन सुद्धा मिळाल्यानंतर ते अर्ज दाखल करून देतो आणि त्या नोकरी सुद्धा मिळते मित्रांनो. तर लवकर मित्रांनो तुम्ही सुद्धा आमच्या चॅनल असेल तर लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबू द्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा नवीन बरीच माहिती मिळेल मित्रांनो. तर लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबू द्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा घरी बसल्या तुम्हाला दररोज बरीच माहिती मिळते मित्रांनो. दररोज नवीन बरीच माहिती मिळते आणि जास्तीत व्हिडिओ मिळते मित्रांनो. जसं की तुम्हाला आज 4 व्हिडिओ दिले मित्रांनो. तर लवकर चॅनल सबस्क्राईब विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्ही बघितलं असेल मित्रांनो तुम्हाला संपूर्ण कशी माहिती मिळते, तुम्ही बघितलं तर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण वाचून दाखवलं मित्रांनो. आता पुढचं मध्ये तुम्हाला ह्यामध्ये वाचले दिले, तुम्हाला संपूर्ण डीपमध्ये माहिती मिळते मित्रांनो. जी भरतीची आवश्यक माहिती असते ती संपूर्ण माहिती तुम्हाला डीपमध्ये मिळते. तर लवकर चॅनल सबस्क्राईब विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब करणं हे महत्त्वाचं आहे आणि बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं आहे. आता पुढचं मध्ये तुम्हाला ह्यामध्ये वाचले दिले, तर वाचले बघून तर काय दिले 30 एप्रिल 2019 मित्रांनो. 30 एप्रिल 2019 आता बघा तुम्हाला सांगितले पद क्रमांक 1, 11 आणि 12 मित्रांनो. पद क्रमांक 1, 11 आणि 12 यांच्यासाठी मित्रांनो 50 वर्ष वाचित दिले. आता बघा मित्रांनो पुढचा मध्ये मला पद क्रमांक 2, 3, 5 आणि 8 मित्रांनो. पद क्रमांक 2, 3, 5 आणि 8 यासाठी मित्रांनो 40 वर्ष वाचित दिले आणि पद क्रमांक 4 आणि 7 साठी मित्रांनो. पद क्रमांक 4 आणि 7 साठी मित्रांनो 35 वर्ष वाचित दिले आणि पद क्रमांक 9 साठी मित्रांनो फक्त पद क्रमांक 9 साठी 48 वर्ष दिले मित्रांनो वाचट 48 वर्ष आणि शेवटचं पद मित्रांनो पद क्रमांक 10 साठी मित्रांनो तुम्हाला 33 वर्षामध्ये वाचित दिले. आता पुढचं मध्ये तुम्हाला नोकरी ठिकाण दिले, तर नोकरी ठिकाणी संपूर्ण भारत दिले, ऑल इंडिया नोकरी ठिकाण दिले. आता पुढचं मध्ये तुम्हाला ह्यामध्ये फी दिले, त्यामध्ये फी बघा तर काय दिले, तर ह्यामध्ये फी मित्रांनो SC ST PWBD एक्स सर्व्हिसमॅन यांना फी नाही मित्रांनो. SC ST PWBD एक्स सर्व्हिसमॅन यांना फी नाही. तर लवकर त्यांनी सुद्धा ह्यामध्ये अर्ज दाखल करावे आणि लवकर त्यांना सुद्धा ह्यामध्ये नोकरी मिळेल मित्रांनो. हे मत आहे, कारण त्यांना फी नाही मित्रांनो. तर लवकर तुम्ही ह्यामध्ये अर्ज दाखल करा, म्हणजे तुम्हाला नवीन माहिती मिळते मित्रांनो.
आता बघा तुम्हाला सांगितलं ह्यामध्ये फी बघितली. आता पुढचा मुद्दा तुम्हाला ह्यामध्ये दिले मित्रांनो फी. त्यामध्ये फी बघा काय दिले तर मित्रांनो तुम्हाला दिले पद क्रमांक 1 ते 10 मित्रांनो. पद क्रमांक 1 ते 10 यांच्यासाठी मित्रांनो जनरल ओबीसीसाठी मित्रांनो. जनरल ओबीसीसाठी मित्रांनो 1000 रुपये फी दिले आणि मित्रांनो पद क्रमांक 11 आणि 12 साठी मित्रांनो. पद क्रमांक 11 आणि 12 साठी मित्रांनो जनरल ओबीसी साठी मित्रांनो. फक्त जनरल ओबीसीसाठी पद क्रमांक 11 आणि 12 साठी मित्रांनो 700 रुपये फी दिले. आता फी बघितली. आता पुढचं मध्ये तुम्हाला ह्यामध्ये ऑनलाईन अर्ज शेवटची तारीख दिली. तर ऑनलाईन अर्ज शेवटची तारीख बघून तर काय दिले तर ऑनलाईन अर्ज शेवटची तारीख दिली तर तुम्हाला बघा मित्रांनो 30 जून 2019 मित्रांनो संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. 30 जून 2019 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. त्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही ह्यामध्ये अर्ज करून द्या हे माझं 30 जून 2019 30 जून 2019 तुम्ही लवकरात लवकर ह्यामध्ये अर्ज दाखल करा हे महत्त्वाचं आहे. आता पुढचं मध्ये तुम्हाला ह्यामध्ये दिले मित्रांनो बघा अर्ज पोस्टाने भरलेला अर्ज पोस्टाने पाठवून शेवटची तारीख दिली. तर भरलेला अर्ज पोस्टाने पाठवून शेवटची तारीख दिली 7 जुलै 2019 मित्रांनो. 7 जुलै नंतर तुम्ही अर्ज पोस्टाने पाठवू शकणार नाही. तर लवकरात लवकर 7 जुलैच्या आत तुम्ही लवकरात लवकर भरलेला अर्ज पोस्टाने पाठवून द्या. आणि पुढच्या मध्ये तुम्हाला अर्ज पोस्टाने पाठवायचं पद दिले मित्रांनो. तर तुम्हाला कुठे पाठवायचं मित्रांनो अर्ज तर लवकरात लवकर लक्षात घ्या मित्रांनो नोट करून घ्या तुमच्या वहीमध्ये हे मत आहे. तर तुम्हाला अर्ज पाठवायचं कुठे मित्रांनो हे लवकरात लवकर नोट करून घ्या. तुम्हाला इथे बॉक्स सुद्धा करून देते मित्रांनो म्हणजे तुम्ही लवकरात लवकर इथे अर्ज पाठवू शकता मित्रांनो. तर बघा तुम्हाला सांगितलंय अर्ज पोस्टाने पाठवण्याचं पद दिलं आहे. तर जनरल मॅनेजर HR नॅशनल फर्टिलायझर्स लिमिटेड A11 सेक्टर नंबर 24 नोएडा डिस्ट्रिक्ट गौतम बुद्ध नगर उत्तर प्रदेश 201301 या ठिकाणी तुम्हाला पाठवायचे मित्रांनो म्हणजे तुम्ही लवकरात लवकर त्यामध्ये तुमचं सिलेक्शन होईल मित्रांनो. तर जास्त वेळ पाहिजे तुम्ही लवकरात लवकर अर्ज पाठवून द्या हे मत आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. लाईक करायला विसरू नका. लाईक करताना म्हणजे आम्हाला आनंद मिळतो मित्रांनो. आणखी व्हिडिओ करण्यासाठी तर लाईक करायला विसरू नका हे मत आहे. आणि मित्रांनो तुमच्या परिवारामध्ये तुमच्या फॅमिली तुमच्या बहिणी किंवा तुमच्या भावने जर ही शिक्षण आता कंप्लीट केली त्यांना जरूर हा शेअर करा की तुमचे फ्रेंड देखील त्याने शेअर करा आणि त्याने सुद्धा ह्यामध्ये दाखल करायचं हे महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट अशी तुम्ही जर अजून सुद्धा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या बेल आयकॉन दाबून द्या म्हणजे तुम्हाला सुद्धा नवीन बरची माहिती मिळेल मित्रांनो. तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बेल आयकॉन दाबायला विसरू नका हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या धन्यवाद.